नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। ते महाविकास आघाडीच्या नेत्यांचं षडयंत्र, मंत्री उदय सामंत यांचा आरोप। मग सावंतवाडीतील रुग्ण गोव्याला रेफर का? आणि एकाच माटवीखाली 2 गणपती, 150 वर्षांची परंपरा। आता पाहूया सविस्तर बातम्या। राज्यात हिंदुत्वाचा पुकार करणारं फडणवीस शिंदे पवारांचं महायुती सरकार आहे। मात्र हिंदूंचा सर्वात मोठा सण, ज्याला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला गेलाय, त्याचा पहिलाच दिवस तळ कोकणात अंधारात काढावा लागतोय। तर दुसरीकडे जिथून पेटी तबल्याचे सूर येणं अपेक्षित होतं, तिथून आक्रोशाचे हंबरडे फुटताना ऐकू येतात। आणि याला जबाबदार आहे ते असंवेदनशील राज्य सरकार आणि गेंड्याची कातडी पांघरलेलं प्रशासन। कोकणचा उत्सव म्हणून गणेशोत्सवाची जगभरात ओळख आहे। मात्र सिंधुदुर्गातील सावंतवाडी तालुक्यात गणेशोत्सवाचा पहिलाच दिवस काही गावात अंधारात काढावा लागला। सातारडा, तरचावाडा आणि केरकरवाडा येथील रहिवाशांना महावितरण कंपनीच्या अनागोंदी कारभाराचा फटका बसलाय। वीज पुरवठा वारंवार खंडित होणं, कमी दाबाने पुरवठा होणं, यामुळे गणेश भक्तांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला। पावसाचा जोर जरी कमी असला तरी महावितरणचा कामचोरपणा आणि सरकारचं दुर्लक्ष यामुळेच हे घडत आहे। कारण 25 वर्ष विद्युत पुरवठा करणारी यंत्रणा बदलली गेली नाही, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अंमलात आणला नाही। जनहितापेक्षा राज्यकर्त्यांनी स्वहितासाठी दिलेलं महत्त्व याला कारणीभूत आहे। त्यातच वीज वितरण विभाग अदानी अंबानींकडे हस्तगत करण्यासाठी सरकार वीज समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचंही बोललं जातंय। बुधवारी गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी मध्यरात्रीच्या वेळी सातारडा, साटेली, आरोस आणि परिसरातील भागासह वीज खंडित झाली होती। तब्बल 15 तासांनी दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजता हा पुरवठा पूर्ववत झाला। त्यामुळे गणेशोत्सवाचा पहिलाच दिवस अंधारात घालवावा लागला। सर्वात मोठा सण अंधारात घालवताना लाडक्या गणरायाच्या उत्सवात वीज समस्येचं विघ्न निर्माण झालं। त्यामुळे गणेश भक्तात तीव्र संतापाची लाट उसळली। त्यातच झाराप शिरोडकर वाडी इथं शुक्रवारी सकाळी देवासाठी फुले काढत असताना तुटून पडलेल्या विद्युत तारेचा धक्का लागून गिरण मालक प्रताप वासुदेव कुडाळकर यांचा जागीच मृत्यू झाला। यामुळे ऐन चतुर्थीत संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे। मयत कुडाळकर बागेत फुलं काढायला गेले असता पावसामुळे झाडावर पडलेल्या विद्युत तारेचा स्पर्श त्यांच्या खांद्याला झाला। या धक्क्यात ते जागीच कोसळले। विजेच्या धक्क्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला। यामुळे ऐन गणेशोत्सवात संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि याला जबाबदार महावितरण आणि राज्य सरकारच आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज समस्यांकडे सरकारमधील आमदार निलेश राणे यांनी अधिवेशनात भर सभागृहात लक्ष वेधलं होतं। अनागोंदी कारभारामुळे माणसं, जनावरं आणि महावितरणचे कर्मचारी यांचं जीव कसे जातात याची उदाहरणं देत आकडेवारीही मांडली होती। ऊर्जा राज्यमंत्र्यांनी त्यावर उत्तरात आश्वासनही दिली होती। दुसरीकडे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनीही शासनाकडे पाठपुरावा केला होता। दस्तूर खुद्द पालकमंत्री तथा बंदरे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी देखील महावितरणसह ऊर्जा खात्याचे प्रमुख ऊर्जा मंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधलं होतं। मात्र तरीही सिंधुदुर्गच्या पदरी निराशाच पडली आहे। हकनाक जाणारे बळी काही थांबण्याचं नाव घेत नाहीये। सरकार 5 लाखांची नुकसान भरपाई देऊन मेलेल्या व्यक्तीची आणि माणुसकीची पुन्हा एकदा किंमत करेल। मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे बळी जात असताना डोळे झाकून बसलेलं सरकार कधी जागं होणार? हकनाक बळी जाण्यास जबाबदार कोण, असे सवाल सिंधुदुर्गवासी करतात। एकीकडे शेतकऱ्यांची जनावरं आणि आता माणसंही मृत्युमुखी पडत असताना फडणवीसांचं ऊर्जा खातं करतंय तरी काय, हा खरा प्रश्न आहे। की खासगीकरणासाठीच हे बळी घेण्याचं काम राज्य सरकार करतंय, हा खरा प्रश्न आहे। एकंदरीत सरकार महायुतीचं असो वा महाविकास आघाडीचं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या परिस्थितीत किंचितही फरक पडलेला नाही। आताच्या सरकारचे काही मंत्री तर दोन्ही सरकारमध्ये पदाला चिकटून बसले होते। मात्र तळ कोकणातील वीज समस्येमुळे जाणारे बळी बघून त्यांच्या मनाला काहीच वाटलं नाही का, हा प्रश्न पडतो। म्हणूनच सरकारच्या संवेदना मेल्यात का, असा सवाल विचारण्याची वेळ आज आली आहे। राज्यातील ग्रामपंचायतींना बळकटी देत गावाचा सर्वांगीण विकास घडवण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारकडून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवलं जाणार आहे। हे अभियान
17 सप्टेंबरपासून 31 डिसेंबर 2025 पर्यंत राज्यभरात राबवलं जाणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. आता ह्याच्यात भरपूर विषय आहेत. ह्याचा एक कार्यशाळा आम्ही घेतो आहे. माननीय पालकमंत्री साहेबांना तारीख विचारून आम्ही घेतोय. हे आपल्याला पहिल्यांदा फक्त ही माहिती असावं म्हणून आम्ही हे तुम्हाला पहिलं पान दिलं आहे. आपल्याकडे अभियानामध्ये भरपूर विषय सांगितले त्यांनी. ते शासनयुक्त पंचायत, हे पंचायत राजमध्ये लोक पंचायतीपर्यंत पोहोचण्यापेक्षा पंचायती लोकांच्या पर्यंत पोहोचावं. त्यानंतर सक्षम पंचायत, याच्यासाठी CSR स्वतःचा निधी जो आहे लोकवर्गणी ह्याच्यातून करावं. जल समृद्ध करावं लागेल. स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणे हा एक मोठा विषय आहे. जल समृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणे. आपल्याकडे पाऊस भरपूर आहे पण साठवण क्षमता मी जे म्हणतो आहे साठवण क्षमता अत्यंत कमी आहे आपली. मनरेगा आणि इतर योजनांचं अभिसरण म्हणजे कॉन्व्हर्जन्स, म्हणजे एकत्रीकरण करणे. गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण करणे. आपल्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या जे ह्याच्यामध्ये NRLMच्या पण संस्था येतील, बचत गट आहे त्यांना सक्षम करणे. असे उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय, याच्यात दिव्यांगचा पण विषय आहे, सामाजिक ह्याचाही विषय आहे. लोकसहभाग आणि श्रमदान असे 7 विषय दिलेत. आता पहिल्यांदा गेल्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये एक बैठक झाली. राज्यस्तरावरून आपल्याकडून जवळपास 30 लोक गेलो होतो आम्ही. मी नेमकं त्या दिवशी नव्हतो पण आपले परब साहेब होते. त्याच्यामध्ये राज्याचे सगळे CEO होते आणि ग्रामीण विकास मंत्री होते. त्यांनी 17 तारखेपासून सुरू करतोय आपण, 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत ही अभियान आहे. नंतर मग त्याच्यात बक्षिसं वगैरे ते आहेत, ते आपल्याला डिटेल्स देतो मी. ते फक्त हे आता अभियान सुरू करतो आहे आपण, त्याची तयारी आम्ही सुरुवात केली आहे. 7व्या वेतन आयोग अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमधील आरोग्य विभागातील 314 कार्यरत आणि 120 सेवानिवृत्त अशा एकूण 434 कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी मिळणार आहे. याबाबतची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिली आहे. 7व्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये असणाऱ्या त्रुटी ज्या होत्या त्यासाठी एक कमिटी नेमली होती. त्या कमिटीचा रिपोर्ट शासनाला सबमिट झाला आणि त्यानंतर शासनाने त्याच्यावरती GR 2 ऑगस्ट रोजी पाठवला. आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील किंवा आरोग्य विभागातील 4 महत्त्वाची पदं होती. त्यांचा जो काही वेतन श्रेणी होती ती वेतन श्रेणी अपग्रेड केली आहे. त्यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक आहेत, आरोग्य सहाय्यक पुरुष, आरोग्य सेवक पुरुष आणि आरोग्य सेवक महिला अशी 4 पदं होती. ह्या सर्वांचे पूर्वीची वेतन श्रेणी होती ती आणि त्यानंतर आत्ताची शासनाने ऑगस्टमध्येच वेतन श्रेणी रिवाईज करून दिली आम्हाला. वेतन त्रुटी समितीनं जे काही सजेशन दिलं होतं त्याच्या अनुषंगानं त्यामध्ये जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये 314 कर्मचारी जे आरोग्य विभागामधल्या 314 कर्मचाऱ्यांना कार्यरत असणारे त्या लोकांना ह्या वेतन त्रुटी समितीनं दिलेला जो काही अहवाल आहे त्याच्या अनुषंगाने शासनानं काढलेला GR आहे त्यामुळे त्यांना लाभ मिळणार आहे 314 लोकांना, कर्मचाऱ्यांना. आणि त्याबरोबर या कालावधीमध्ये जे सेवानिवृत्त झाले होते असे 120 आहेत कर्मचारी. त्यामुळे 434 एवढ्या मोठ्या प्रमाणामधल्या कर्मचाऱ्यांना आपण हा वेतन त्रुटीमधला जो काही हे आहे लाभ देतो आहे, सुधारित वेतन श्रेणी देतोय आपण त्यांना. म्हणून म्हटलं आपल्याबरोबर या आपल्याला हे सांगावं. ह्या लोकांना मी
कालच अप्रुव्हल केलंय ह्या सर्वांचं प्रस्ताव. आणि आता वेतन श्रेणी वाढल्याबरोबर त्यांनी काम पण ज्यादा करणं अपेक्षित आहे. याबाबतही मी त्यांना सर्वांना सूचना दिलेत. मी DHO आणि मेडिकल ऑफिसरांची पण बैठक घेऊन त्यांना सूचना दिलेत. आरोग्य पर्यवेक्षक म्हणजे सुपरवायझर, मी पाहतो हिची झेरॉक्स करून देतो. हिची झेरॉक्स पुरुष महिला लोक आहेत ती सेवेत आहेतच. आता आहेत परमनंटच आहेत. फक्त त्यांना समजा 100 रुपये मिळत होते, यांची सगळ्यांची मागणी होती की नाही आम्हाला 101 रुपये पाहिजेत. ती वेतन श्रेणी दुरुस्त करून दिली आहे 7व्या वेतन आयोगाची. त्यांना 7व्या वेतन आयोगाचा जो काही हे आहे त्यावेळेपासून मिळेल, त्यावेळेपासून करते. महिला विविध क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीनं नव्हे तर त्यांच्यापेक्षा कणभर जास्तच अग्रेसर आहेत. सुरश्री भजन मंडळ सावंतवाडीच्या महिलांनी ते पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. कोकणात गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. गणेशोत्सव साजरा करत असताना येथील भजनाची अखंड परंपरा चालू आहे. ही परंपरा चालू ठेवण्यासाठी आता ठिकठिकाणी युवा भजनी बुवा दिसत आहेत. इन्सुली येथील श्री रायकर प्रासादिक भजन मंडळ, गावकरवाडीचे युवा बुवा उदय मिस्त्री व ग्रामस्थ सुद्धा भजनात दंग आहेत. पाहूयात.
विशाल परब यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात गणेश दर्शनाच्या निमित्तानं घरोघरी भेटी दिल्या आहेत. त्यांच्या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. जुन्या मुंबई गोवा महामार्गावरती माझगाव पॅलेस हॉटेल बस स्टॉप जवळ बांदेकर यांच्या दुकानासमोरील भले मोठे फणसाचं झाड अचानक कोसळलं. या घटनेमुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलीस व स्थानिकांच्या मदतीनं वाहनं तातडीने पर्यायी मार्गाने वळवण्यात आली. यावेळी माझगाव ग्रामस्थांनी धाव घेत कोणत्याही मदतीची वाट न पाहता कटरच्या सहाय्यानं स्वतः झाड तोडून मार्ग मोकळा केला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य बाबू सावंत, आदिनाथ नाईक, गोपाळ सावंत, अनिल सावंत, आशिष माडखोलकर, बाळू सावंत, आफताब हेरेकर, यश सावंत, दीप नार्वेकर, विघ्नेश रेडकर, नील सावंत यांच्यासह ग्रामस्थ पोलिसांनी मदतकार्य केलं. या घटनेमुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. माझगाव ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे 12 वाजेपर्यंत वाहतूक सुरू झाली. कुडाळ शहरातील नाबरवाडी रस्त्यावरती शुक्रवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे एक मोठं झाड कोसळलं. यामुळे
बगळे यांच्या घराचं नुकसान झालंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांनी तातडीने आपत्कालीन टीमसह घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केलंय. पाहूयात. कोसळलेलं झाड खूप मोठं होतं, त्यामुळे रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. रात्रीच्या वेळी नगराध्यक्षा बांदेकर शिरवलकर यांनी घटनास्थळी उपस्थित राहून झाड कापून रस्ता तात्पुरता मोकळा केला. यावेळी नगराध्यक्षांसोबत श्रेया गवंडे, राजू गवंडे, उपजिल्हाप्रमुख आनंद शिरवलकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नगरपंचायत कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. रात्रीच्या वेळी तातडीने मदत कार्य सुरू केल्यामुळे नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्ह्यातील आरोग्य सेवेची सध्या दुरावस्था झाली असून विशेषतः सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना उपचारांसाठी गोव्याला रेफर केल्यामुळे अनेकांना त्रास सहन करावा लागतोय. सिंधुदुर्ग नगरी येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय कार्यरत असतानाही गोव्यात रेफर करण्याची वेळ आपल्यावरती का येत आहे, यावर शासनानं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी जोर धरत आहे. पाहूयात. सावंतवाडीमध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल प्रस्तावित आहे, मात्र या जागेसंदर्भातलं प्रकरण प्रलंबित आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी समन्वयक म्हणून यात लक्ष घातलं आहे. राजघराण्यानं अटी आणि शर्तींवरती आधारित एका करारावरती सह्या केल्या आहेत, पण उर्वरित एका सहीसाठी नवीन करार केला जाणार असल्याचं केसरकर यांनी सांगितलं आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू होण्यास विलंब होणार असल्यामुळे सध्याच्या उपजिल्हा रुग्णालयात ट्रॉमा केअर सेंटर सुरू करण्याची मागणी होत आहे. जिल्ह्यात ओरोस येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय सुरू झालं आहे. या रुग्णालयानं जिल्ह्यातील रुग्णांची काळजी घेणं अपेक्षित आहे. मात्र सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागातील गंभीर रुग्णांना गोव्याच्या बांबोळी मेडिकल कॉलेजमध्ये पाठवलं जात आहे. त्यामुळे रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होत आहे. ओरोस येथे रुग्णालय असतानाही रुग्णांना गोव्याला रेफर करण्याची नामुष्की का ओढवते, याचं आत्मचिंतन राज्य सरकार आणि लोकप्रतिनिधींनी करणं आवश्यक आहे. सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला तालुक्यांमधील आरोग्य सेवेची स्थिती गंभीर आहे. रुग्णांची संख्या वाढत असतानाही पुरेसे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नाहीत. त्यामुळे वैद्यकीय सेवा कोलमडून पडली आहे. जिल्ह्यातील सर्व रुग्णालयांमधील डॉक्टरांची आणि इतर कर्मचाऱ्यांची मंजूर पदं रिक्त आहेत. ही पदं तातडीने भरल्यास वैद्यकीय सेवेतील गोंधळ कमी होईल. त्यात नियुक्ती आदेश दिलेले डॉक्टर हजर होत नाहीत. डॉक्टरांना न मिळणारं अपेक्षित मानधन आणि भौतिक सुविधा त्याचं कारण आहे. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे असे महायुतीचे प्रमुख नेते आहेत. निलेश राणेंनी भर सभागृहात आरोग्य प्रश्नाचं पोस्टमार्टम केलं होतं. त्यामुळे एकाच विचारांच्या या लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन रुग्णांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी होत आहे. रुग्णालयांमधील रिक्त पदं तातडीने भरण्यासाठी आणि आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यासाठी आरोग्य मंत्र्यांकडे पाठपुरावा करण्याची गरज आहे. कोकण 7 लाईव्हसाठी विनायक गावस, सावंतवाडी. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील करूळ घाटात आज सकाळी दरड कोसळली होती. यामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. दरड हटून दुपारी मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आला. वैभववाडी तालुक्यात गेले 4 दिवस संततधार पाऊस कोसळत आहे. घाट परिसरातही मुसळधार पावसाच्या सरी बरसत आहेत. शुक्रवारी रात्रीपासून पावसाचा जोर वाढला. याचा फटका करूळ घाट मार्गाला बसला. या मार्गावरील सूर्यास्त पॉइंट नजीक दरडीचा काही भाग आज सकाळी रस्त्यावर कोसळला. दरडीतील दगड व मातीने रस्ता व्यापला होता. त्यामुळे वाहतूक तासभर पूर्णतः ठप्प झाली होती. काही वाहन चालकांनी रस्त्यावरील दगड बाजूला करून येथून एकेरी वाहतूक सुरू केली. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या वतीने दरड हटवून दुपारी मार्ग वाहतुकीसाठी खुला केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील कालेली बंगलेवाडी येथे एकाच माटवीखाली 2 गणपती पाहायला मिळत आहेत. कालेली बंगलेवाडी येथील वास्कर कुटुंबीय गेली 150 वर्षांपासून अधिक काळ ब्राह्मणांचा आणि दलितांचा गणपती एकाच माटवीखाली पूजत आहेत. ही परंपरा 150 वर्ष ते जपत आहेत. वास्कर कुटुंबीय रांगणेकर या ब्राह्मण कुटुंबातील लोकांकडे कामाला होते. यानंतर रांगणेकर कुटुंब हे व्यवसायानिमित्त अमेरिकेला जायला गेले. त्यानंतर वास्कर कुटुंबियांनी आपला गणपती आणि ब्राह्मण असलेले आपले मालक रांगणेकर कुटुंबियांचा गणपती एकाच माटवीखाली पूजण्यास सुरुवात केली. तिथपासून हे दोन्ही गणपती एकाच माटवीखाली पूजले जातात. सुमारे 4 ते 5 पिढ्या हे गणपती पूजण्याचे काम सुरू आहे. वैशिष्ट्य असं आहे की एक रांगणेकर कुटुंबियांचा गणपती आहे आणि एक वास्कर कुटुंबियांचा. पण तुम्ही जर त्याच्याकडे नीट निरीक्षण करून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की दोन्ही मूर्त्यांमध्ये कुठल्याही पद्धतीचा फरक नाहीये किंवा कुठलाही कलरचा कुठलाही वेगळा इफेक्ट नाहीये. त्यांना नैवेद्य, त्यांचा प्रसाद, त्यांची पूजा हे सगळं काही सारख्या प्रमाणात समप्रमाणात एकसारखं असतं. कुठल्याही पद्धतीचा भेदभाव तिथे केला जात नाही. याचं मूळ कारण असं की रांगणेकर कुटुंबीय हे इथे वास्तव्यास होतं त्यावेळी माझे पणजोबा आणि आजोबा त्यांच्याकडे कामाला होते आणि आमचा वेगळा स्वतंत्र गणपती होता आणि त्यांचा वेगळा स्वतंत्र गणपती. पण रांगणेकरांचं असं मत होतं की दोन्ही गणपती एकाच माटवीखाली असू दे जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा भेदभाव समाजात आपल्याला दिसता कामा नये आणि याची सुरुवात आपण इथून करू म्हणून त्यांनी तशा पद्धतीचं कार्य आमच्याकडे सोपवलं. रांगणेकर कुटुंबीय हे मुळात वकिली व्यवसाय करणारं कुटुंब होतं आणि वकिली निमित्त कालांतराने ते परदेशी स्थायिक झाले आणि त्यांनी आजोबांना विनंती केली की माझा गणपती जो आहे तो तुम्ही स्वतः तुमचा गणपती म्हणून पूजायचा आहे आणि ही कायमस्वरूपी तुमच्याकडे ठेवायचं आहे. आणि त्यांनी ती रेस्पॉन्सिबिलिटी आमच्या आजोबांच्या खांद्यावरती दिली आणि ती आता ही 4थी पिढी आहे. आम्ही तशा पद्धतीने फॉलो करतो. रांगणेकर हे ब्राह्मण कुटुंबीय आणि वास्कर म्हणजे आम्ही स्वतः हे दलित कुटुंब. पण आम्ही असा कुठलाही भेदभाव करत नाही. दोन्ही रांगणेकर आणि वास्कर कुटुंबियांचा गणपती एकाच माटवीखाली असतो जेणेकरून आमच्यातून एक संदेश समाजाला मिळतो की दोघांनी एकत्र येऊन किंवा सर्व समाजाने एकत्र येऊन काम करायचंय, एकत्र नांदायचंय आणि जगाला एक चांगला संदेश द्यायचा आहे. गणपती पहिल्यापासून 11 दिवस असतो आणि आम्ही रोज वेगवेगळे कार्यक्रम कन्सिडर करतो. भजन असतं, लहान मुलांचे कार्यक्रम असतात, फुगडी असते, सगळं आनंदात असतं. उत्सव पद्धतीने 11 दिवस चालू असतो. रांगणेकर कुटुंबियांचे वडील जोपर्यंत अस्तित्वात होते त्यावेळी ते आम्हाला आर्थिक सहाय्य आणि तसं सहकार्य करायचं. पण आता पूर्ण त्यांचं कुटुंब हे अमेरिकेत सेटल झाल्यामुळे ते सहसा इकडे येत नाहीत. त्यांनी त्यांची पूर्ण रेस्पॉन्सिबिलिटी आमच्याकडे दिली. जमीन बाग पहिली जी होती ती आता कुळ कायद्यानुसार त्या जमीन मालकाला गेलेली आहे. ते याच्यात इंटरफेअर करतात. एकेताचा संदेश हाच की गेली 150 वर्षापासून आम्ही दोन्ही गणपती ब्राह्मण कुटुंबियांचा आणि दलित कुटुंबियांचा एकत्रित आनंदाने साजरा करतोय आणि हे गेली 150 वर्ष पूर्णपणे आम्ही अनुभवतोय, जगतोय आणि यापुढेही आम्ही ते जगू. आम्हाला फक्त एवढंच सांगायचं की समाजात कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता माणूस म्हणून आपण एक आहोत आणि एक असताना आपण कसं जगायचं याचं हे उदाहरण. कोकण रेल्वेच्या रत्नागिरी स्थानकात आज मोठी दुर्घटना घडताना सुदैवानं टळली. चालत्या ट्रेनमधून उतरणारा तरुण पडला आणि तो ट्रेन खाली जात होता. पण प्लॅटफॉर्मवरती चहा विकणारा युवक व सोबतच सेवेत असलेल्या 2 RPF जवानांच्या सतर्कतेमुळे युवकाचे प्राण वाचले. या घटनेचे CCTV फुटेज समोर आलंय.
या घटनेची दखल कोकण रेल्वेचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी घेत या तिघांचं विशेष कौतुक केलं। संतोष कुमार झा यांनी या तिघांना प्रत्येकी 5,000 रुपयांचं पारितोषिक जाहीर करून ते तात्काळ त्यांना प्रदान केलं। आजची उपसमिती अतिशय महत्त्वाची होती आणि या बैठकीला शिंदे समितीचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती शिंदे देखील उपस्थित होते। या बैठकीमध्ये कशा पद्धतीनं मराठा समाजाच्या मागण्या आहेत, विशेषतः मनोज जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत त्याची परिपूर्तता कशा पद्धतीनं करता येईल यासाठी व्यवस्थित चर्चा झाली। जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते कशा पद्धतीनं मागे घेतले जातील, हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, गॅजेटरी असेल, ते कशा पद्धतीनं लागू करता येईल, त्यासाठी काय करावं लागेल ह्याच्यावर चर्चा झाली। आणि मला असं वाटतं की मी सदस्य म्हणून त्या बैठकीला उपस्थित होतो, परंतु याच्यामध्ये अधिकृत काय काय झालं हे स्वतः समितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब आपल्याशी बोलतील आणि आपल्याशी नक्की चर्चा करतील। यामध्ये 2-4 महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं त्या आंदोलनाच्या सुरुवातीपासून सरकारनं त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलेलं आहे। उदाहरणार्थ 3,000 अधिसंख्य पदं भरायचा विषय होता, ती आपण भरलेली आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली। त्याच्यानंतर 10% आरक्षण मराठा समाजाला जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला नमस्कार करून शिंदे साहेबांनी पण केलं होतं ते देखील आपण दिलेलं आहे। मृतांच्या नातेवाईकांना 10-10 लाख रुपयाची मदत आपण केलेली आहे। नोकऱ्या दिलेल्या आहेत। त्याच्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळात 1.5 लाख मराठा समाजाच्या मुलांना उद्योजक आपण बनवलेला आहे। म्हणजे अशा अनेक गोष्टी एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली मनोज जरांगेंनी ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे। मुद्दा असा राहतो की महाराष्ट्रातले 2 समाज एकामेकासमोर उभं करण्यासाठी जे षडयंत्र महाविकास आघाडीचे काही नेते करतायत त्यांना माझं आव्हान आहे, त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की जे मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण देण्याचा विषय मनोज जरांगेंनी काढलेला आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सांगितलं पाहिजे, UBTनं सांगितलं पाहिजे किंवा काँग्रेस पक्षानं सांगितलं पाहिजे की बाबा ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे। कारण ज्यावेळी सर्वपक्षीय बैठकीला ते उपस्थित असतात ते ओबीसीचं कसलंही आरक्षण कमी होऊ नये यासाठी ते आमच्या कागदांवर सह्या करतात। आणि मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू झालं की मनोज जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून महायुतीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात। त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्यानं सांगितलं पाहिजे की ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही, येस ऑर नो, हे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जाहीर करावं ना। काल देखील मी 48 तासाचं विनंती केली होती की 48 तासामध्ये शरद पवार साहेबांनी सांगावं, 48 तासामध्ये UBTच्या प्रमुखांनी सांगावं, काँग्रेसच्या राहुल गांधींनी सांगावं की ओबीसीचं आरक्षण जे आहे हे कमी करून मराठा समाजाला त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचं की नाही, ही भूमिका त्यांनी मांडली पाहिजे। एकीकडे मंडल यात्रा सुरू करायची म्हणजे मंडल यात्रा सुरू करून ओबीसीच्या न्याय हक्काचं संरक्षण झालं पाहिजे, ओबीसीचं आरक्षण तसंच राहिलं पाहिजे ही भूमिका मांडायची। आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांच्या देखील मागण्या बरोबर आहेत अशी भूमिका घ्यायची। तर आमचं आव्हान आहे की आम्ही जसं सांगितलं की ओबीसीना देखील न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावर देखील अन्याय होणार नाही, ही शासनाची जशी भूमिका आहे तशी ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठी समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे एकदा स्पष्ट त्यांनी सांगून टाकावं। त्यांच्यापुरता हा मर्यादित विषय नाहीच आहे, त्यांचा मी आदर करतो, पण त्यांच्या पक्षप्रमुखांनी ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही ही भूमिका स्पष्ट करावी। पण केंद्रामध्ये हा ठराव व्हायला पाहिजे का असं असतं? केंद्रामधनं ठराव व्हायचा असेल, राज्य शासनाकडनं व्हायचा असेल, जे काय करायचं असेल ते महाराष्ट्र शासन करेल, परंतु UBTच्या पक्षप्रमुखांनी जाहीर केलं पाहिजे की ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही। त्यांनी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे। जे आरक्षण दिलं होतं ते हे टिकवू शकले नाहीत, त्याच्यानंतर आमच्या सरकारनं 10% आरक्षण दिलेलं आहे, ते कदाचित त्यांना दिसत नसेल, विरोधक म्हणून ते दिसणार पण नाही आणि दिसू देखील नाही, त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं नाही। माझा एकच प्रश्न आहे, ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे UBTच्या प्रमुखांनी जाहीर करावं। कदाचित ध्याना विसरलं असेल, हे यांची स्मरणशक्ती आता सगळ्यांची कमी झाली असेल, मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा की 10% आरक्षण दिलंय की नाही, आरक्षण कोर्टात टिकलंय की नाही। त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून जी शपथ एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली होती ती तंतोतंत त्यांनी पाळलेली आहे आणि तंतोतंत पाळूनच 10% आरक्षण दिलंय। पण परत एकदा 5व्यांदा UBTच्या पक्षप्रमुखांना मी आवाहन करतो की ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही ही भूमिका ते कधी स्पष्ट करणार। ही वस्तुस्थिती खरी आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं, ते स्वतः मुख्यमंत्री असेपर्यंत हायकोर्टामध्ये टिकलं, पण काही लोक ज्यांना आरक्षण द्यायचंच नव्हतं मराठा समाजाला
ते ज्यावेळी सत्तेवर बसले त्यावेळी सुप्रीम कोर्टानं आरक्षण नाकारलं. पण त्याच्यानंतर जे आता सांगतायत की एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि 10% आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे. त्याच्यावर मला असं वाटतं की यांच्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. पुन्हा एकदा सहाव्यांदा तेच सांगतो की युबीटीच्या पक्षप्रमुखांनी ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे कधी जाहीर करणार, त्याची तारीख आणि वेळ मला नको, तुम्हाला द्यावी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. ते महाविकास आघाडीच्या नेत्यांचं षडयंत्र, मंत्री उदय सामंत यांचा आरोप. मग सावंतवाडीतील रुग्ण गोव्याला रेफर का? आणि एकाच माटवीखाली 2 गणपती, 150 वर्षांची परंपरा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.